माणसा तुम्ही जेजुरी बाहेर कुठे चालला आहात का? नाही, मी तुझ्याच कडे येत होतो. आणि मी तुम्हाला भेटायला इकडेच येत होते. म्हासा, गडावर नारद मुनी आले होते, ते तुला भेटले का? देवी, आपण भव्य सारीपाटाचा डाव मांडा आणि त्यात त्यांना पराभूत करा. श्री खंडेरायांना तुम्ही तुमच्या वचनात बांधून ठेवू शकता. सारांश, त्यांच्या आयुष्यातून तुम्ही बानूला कायमचा दूर करू शकता. यांना सांगावं का नारद मुनींनी मला काय सांगितलं ते? का त्यांच्या मनात काय आहे हे आधी समजून घ्यावं. म्हसाला सारीपाटाच्या खेळाबद्दल थेट विचारावं की तिने विषय काढण्याची वाट पाहावी. म्हसा, तू काहीच बोलत नाहीयेस. इतका कसला विचार करते आहेस? नाही, कसला नाही. पण तुम्ही मला विचारलं नाही की मी इथे का आली आहे. हो, ते राहूनच गेलं. तुम्ही इतके कामात असता की कधी कधी काय करावं मला सुचत नाही. मला कंटाळा येतो आणि मग मला सारीपाट आठवतो. माझा कंटाळा जावा म्हणून तुम्ही त्या खेळाची ओळख मला करून दिली खरी. पण बरेच दिवस झाले आपण सारीपाठाचा खेळ गडावर खेळलो नाही. म्हसा, तुला सारीपाठ खेळायचं आहे का? कसं खेळणार, तुम्हाला इतर कामं देखील आहेत ना. म्हसा, तुझी इच्छा असेल तर आपण सारीपाठ खेळूया. म्हणजे मला सारीपाट खेळायचं आहेच, पण माझ्यामुळे तुमच्या कामात व्यत्यय येणार नसेल तरच. नारद मुनींनी जसं मला सारीपाटाबद्दल सांगितलं तसं यांना तर सांगितलं नसेल ना? नारद मुनी, तुम्ही तुमचं काम व्यवस्थित पार पाडलं आहे. देवा, आपण काळजी करू नका. नारद मुनींनी त्यांचं कार्य केलं आहे. तुम्ही कधी आलात? जेव्हा तुम्ही कुठल्या तरी विचारात गढून गेला होता. कसला इतका विचार करत होता? काही नाही, गडावर बऱ्याच दिवसात सारीपाटाचा डाव रंगला नाही असे म्हसा म्हणत होती. देवा, म्हसा देवी योग्य तेच म्हणाल्या. अहो, खरोखरच सारीपाटाचा खेळ कित्येक दिवसात गडावर खेळला गेला नाहीये. माझ्या हट्टासाठी यांनी सारीपाट खेळावा असं नाही वाटत मला. जर यांची इच्छा असेल तरच यांनी सारीपाट खेळावा असं मी यांना म्हणाले. पण अजून हे काही म्हणाले नाही. पण देवा, आपल्याही मनात बऱ्याच दिवसांपासून सारीपाटाचा खेळ खेळावा असं होतच, नाही का? आपल्यालाही सारीपाट खेळावा असं वाटत आहे? मग आपण मला हे आधी का नाही सांगितले?
मी तुझ्या मनात काय चाललं असेल याचा विचार करत होतो. आणि मी तुमच्या मनात काय असेल याचा विचार करत होते. म्हणजे आता जेजुरी गडावर पुन्हा सारीपाटाचा डाव रंगणार तर? होय म्हसा, आता लवकरच आपण सारीपाटाचा खेळ खेळूया. शुभस्य शीघ्रम. परंतु देवा, म्हसा देवी उत्तम रीत्या सारीपाटाचा खेळ खेळतात हे सगळ्यांनाच ठाऊक झाले आहे. म्हणून आपल्याला हा खेळ जिंकावाच लागेल. या आधी जो खेळ झाला त्यात म्हाळसा देवींची थोडक्यात हार झाली होती. परंतु ह्यावेळी मात्र त्याच जिंकतील ह्याची मला खात्री आहे. होय, या वेळेचा सारीपाठाचा खेळ मला जिंकायचाच आहे. देवा, नारद मुनीने म्हसा देवींना सारीपाठाचं शस्त्रच जणू दिलं आहे. आता या खेळात कोण जिंकणार ते महत्वाचं ठरणार आहे देवा, कारण त्या जिंकण्यावरच बाणाईचं भवितव्य अवलंबून आहे. प्रधानजी, पार्वतीच्या वचन पूर्ततेसाठी हा खेळ देखील मलाच जिंकावा लागणार आहे. मी हा खेळ जिंकणार आणि बानूकडे जाणार. ह्याहून दुसरा न्याय मार्ग आता नाही. प्रणाम देवा. थोडं बोलायचं होतं. बोलावे. मुख्य प्रवेशद्वाराजवळ अतिथी आले आहेत. मग त्यांना अतिथी कक्षात थांबायला सांगा. नाही, आपल्याला त्यांना भेटायला जावं लागेल. तुम्ही अचानक जेजुरी गडावर इथे? मी येण्याची पूर्वकल्पना दिली होती.
पण त्याची चाहूल कदाचित कोणाला लागली नसेल. मी एक विचारू का, हे अतिथी कोण आहेत हे मला कोणी सांगितलं नाही. हे श्री शनिदेव अर्थात शनी महाराज, आपण थेट आंतरमहालात भेटायला का नाही आलात? कारण अजूनही मला परिघावर उभं राहावं लागेल. जेजुरी गडावर आपलं स्वागत आहे. हे प्रभो, आपण सर्व सत्ताधीश आहात. आपण या सृष्टी चक्राचे कर्ता कर्विता. आपण स्थापित केलेल्या नियमाप्रमाणे मी माझे कार्य करतो आहे. मी जेजुरी गडावर येण्याचं कारण आपल्याला कळलं असेलच. मी आपल्या आणि श्री म्हाळसा देवींच्या परिघात प्रवेश केला आहे. मी मनुष्य रूपात असल्याने आपले येणे स्वाभाविक आहे. यानंतर जे काही घडेल ते सृष्टी चक्राच्या नियमाप्रमाणेच असेल. सर्व सृष्टीसाठी जे नियम आहेत त्यानुसारच आपण आपले कार्य करावे. माझ्यासाठी वेगळे नियम कसे लागू होतील? तेव्हा मी सर्व भोग भोगण्यास तयार आहे. आज आभाळात इजाका कडाडत्यात. आभाळ बी भरून आलं आहे. देवा कुठं आहेस? पुढं काय म्हणणार आहे? दुसरं तिसरं काही नाही, हा नक्की अपशकून आहे. आता आता समोर कोणतं अरिष्ट उभं आहे देवास ठाऊक. अहो असा कोणताही समज करून घेऊ नका. आपण जाऊ द्या, सेवकांना बोलवून ही जागा स्वच्छ करून घ्या आणि पुन्हा एकदा पूजेचे ताट तयार करा. अहो आज घरात कुणीही सेवक नाहीये, त्यांना बाहेर पाठवलंय. अहो अहो तुमच्या काही लक्षात येतंय का? माया नंदा, आधी आपण आपले रडणे थांबवा पाहू. अहो कित्येक दिवस झाले माझ्या माणसेचा कोणता संदेश नाही, पत्र नाही. इथे ती कोणत्या परिस्थितीमध्ये असेल कुणास ठाऊ. तिला तर काही झालं नसेल ना? अहो प्रत्यक्ष खंडेराय असताना आपण का चिंता करताय? आईचं मन तुम्हाला नाही कळणार. काल रात्रीपासूनच माझ्या जीवाची घालमेल होत होती. आज सकाळी सुद्धा वाड्याच्या छतावर बसून तो कावळा ओरडत होता. नक्की नक्की काहीतरी घडलंय हो. मायानंदा, हे सारे आपल्या मनाचे खेळ आहेत.
एवढं देव देव करता आणि तुम्हाला हे असले संकेत ही कळत नाहीत का? ठीक आहे, आपल्याला जर तसेच वाटत असेल तर मी आताच सेवकाला जेजुरीला धाडतो. अहो सेवकाला काय, आपण स्वतः तिथे गेलो पाहिजे. अहो पण आमंत्रण नसताना असे अचानक जेजुरीला जायचे म्हणजे. इथे माझ्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे आणि तुम्ही माझी समजूत काय काढताय? मायानंदा म्हणते त्यात अजिबातच तथ्य नाही असे नाही, पण आपणच जर खचलो तर मायानंद ऐकणार नाही. अहो मी काय म्हणते आहे. हो करूया काहीतरी. तुम्ही काही करू नका. आता मीच देवाला साकडा घालते आणि नवस बोलते. नारायण नारायण. खेळ सुरू झाला. हा खेळ आदी अनंत काळापासून सुरू आहे. हा खेळ शकुन अपशकुन शुभ अशुभ भय अभयाचा स्मृती विस्मृतीचा श्रद्धा अश्रद्धेचा ज्ञान अज्ञानाचा आणि आस्तिक नास्तिकचा मोह मायेने नात्यात अडकलेल्या जीवांचा ज्यांच्या पोटी साक्षात श्री पार्वती देवींनी श्री म्हाळसादेवींच्या रूपाने जन्म घेतला त्या माता पित्यांनाही मोह मायेने विस्तर पाडला आहे की ही शिवलीला जी स्वतः चंडिका कात्यायनी भुवनेश्वरी दुर्गा शिवा तिची चिंता वाहणारे तुम्ही कोण भागी. शरीराने त्यांनी पिंड दिला म्हणून ती तुमची होत नाही. भगवती महामायेचे हे संमोहन आहे आणि त्यात आपण सगळे अडकलो आहोत. संकट निवारणासाठी आपण प्रार्थना मात्र करू शकतो. शरणागत दिनार्थ परित्राण परायण सर्वस्यात्री हरे देवी नारायणी नमोस्तुते. द्यावा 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 पाऊलास र बाबा. जगा देव हाय ह्याच्याव माझा विश्वास बसला बघ. नाहीतर म्हणलं समजा जन्म असा जातोय काका. बर काय नाही पाऊलास बाबा पाऊलास र. वा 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 कसा आपलाच वाडा वाटतोय. काय रंगाराव असा काय बसलायस? वनारी बायकू तकड वाट बघतीया आणि तू खुशाल हात बसलायस. बानू कशी आहेस तू? बोलायचं नाही वय आमच्याशी. आणि तुझ डोळ काम न सुजले ती ग रडत होती. अग हसायचं सोडून रडतीयस वय ग. आपलं लगीन होणार आहे वाट बघ. आता अजून तोर आहे वय. अग खरंच सांगतोय म्या. हो खत तुझ्या अंगणात बैठक होणार आहे
आणि सुपारी बी फुटणार आहे आपल्या लग्नाची।